मॉर्निंग फ्रेंड्स, माझं नाव राजेश पाटील. स्टँडर्ड 12च्या बायोलॉजी सब्जेक्ट मधला आपण टॉपिक डिस्कस करत आहोत. टॉपिकचं नाव आहे रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर टाइप ऑफ दिस प्लांट्स. स्टुडंट्स, आतापर्यंत आपण या ठिकाणी बघितला आहे टॉपिक पॉलिनेशन. पॉलिनेशन म्हणजे ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम अँथर्स टू द स्टिग्मा. आता त्या दोन प्रकार आपण सांगितले, एकाला सेल्फ म्हटलंय, दुसऱ्याला क्रॉस म्हटलंय. आता सेल्फ पॉलिनेशन साठी कुठल्याही स्वरूपाच्या एजंटची आवश्यकता नाही. मात्र जर क्रॉस पॉलिनेशन जर असेल तर त्यासाठी एजंट लागते. मग क्रॉस पॉलिनेशन साठी एजंट्सची आवश्यकता आहे. मागच्या लेक्चर मध्ये आपण बघितलं अबायोटिक टाइप ऑफ दिस एजंट. आजच्या या लेक्चर मध्ये बघूया बायोटिक, म्हणजे ज्याला आपण लिव्हिंग म्हणतोय, या लिव्हिंग एजंट्सला आपण आजच्या या टॉपिक मध्ये डिस्कस करणार आहोत. आता सुरुवातीला एजंट्स का पाहिजे, एजंट्सची आवश्यकता काय, पॉलिनेशनला एजंट्स का आवश्यक आहे, याला थोडंसं रिव्हिजन करूया. आता पोलन ग्रेन्स जे आहेत हे नॉन मोटाईल आहे. ते इकडून तिकडे स्वतः जाऊ शकत नाही, कारण त्यांना हातपाय नाही. दे युजली कॅरीड फ्रॉम फ्लॉवर टू फ्लॉवर, आणि म्हणून त्यांना एका फुलामधून दुसऱ्या फ्लोअर मध्ये जायचं असलं तर त्या ठिकाणी त्यांना काहीतरी मीडिएटर लागतो, तोच म्हणजे एजंट. मग तो बाहेरचा एजंट आहे, म्हणून त्याला एक्सटर्नल एजंट म्हटलं. पोलन ग्रेन्स आर नॉन मोटाईल. दे युजली कॅरीड फ्रॉम फ्लॉवर टू फ्लॉवर बाय मीन्स ऑफ एक्सटर्नल एजंट. मागच्या याच्यात आपण क्लासिफिकेशन बघितलेलं आहे. एजंट्स फॉर पॉलिनेशनचं क्लासिफिकेशन, त्यात दोन गट होते. एक म्हणजे अबायोटिक, ज्याला आपण नॉन लिव्हिंग म्हटलंय, आणि दुसरा म्हणजे बायोटिक, ज्याला लिव्हिंग असं म्हटलंय. अबायोटिक म्हणजेच नॉन लिव्हिंग, यात आपण दोन प्रकार बघितले. एक म्हणजे वाइंड पॉलिनेशन, ज्याला आपण ॲनिमोफिली या नावाने ओळखलं, आणि दुसरं म्हणजे वॉटर पॉलिनेशन, त्याला आपण हायड्रोफिली या नावाने संबोधलेलं आहे. आजच्या या लेक्चर मध्ये आपण बघणार आहोत बायोटिक म्हणजेच लिव्हिंग एजंट्स. मग ते तीन आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. जसं इन्सेक्ट, सुरुवातीला बर्ड्स, त्याला आपण ऑर्निथोफिली म्हणून. सेकंड म्हणजे इन्सेक्ट, ज्याला आपण एंटामोफिली म्हटलंय, आणि तिसरं म्हणजे बॅट्स, ज्याला कोरिप्टेरोफिली म्हटलंय. मागचा आपला टॉपिक आहे बायोटिक म्हणजेच लिव्हिंग एजंट फॉर परफॉर्मिंग द प्रोसेस ऑफ पॉलिनेशन, म्हणजे ट्रान्सफर करायची आहे पोलन ग्रेन्सची, आणि त्यामध्ये कुठल्या तरी लिव्हिंग स्वरूपाच्या ऑर्गॅनिझमचा वापर करायचा. पहिला एंटामोफिली. एंटामोस याचाच अर्थ होतो इन्सेक्ट्स. एंटामोस म्हणजे इन्सेक्ट. फिल्ली म्हणजे अफिनिटी, अट्रॅक्शन, म्हणजे इन्सेक्टचं अट्रॅक्शन. कशासाठी? फॉर परफॉर्मिंग द प्रोसेस ऑफ पॉलिनेशन, म्हणजे पॉलिनेशन प्रोसेस करण्यासाठी इन्सेक्टचा वापर केला गेला. ओके, दॅट इज कॉल्ड एज अ एंटामोफिली. पॉलिनेशन दॅट टेक्स प्लेस बाय insect as an agent, it is called as a entomophily. जे पॉलिनेशन इन्सेक्टच्या माध्यमातून होते त्याला आपण एंटामोफिली म्हटलेलं आहे. इन्सेक्ट पॉलिनेटेड फ्लॉवर्स आर कॉल्ड एज अ एंटामोफिलस फ्लॉवर, म्हणजे ज्या फ्लॉवर मध्ये इन्सेक्टच्या माध्यमातून पॉलिनेशन होते त्यालाच आपण एंटामोफिलस टाइप ऑफ फ्लॉवर म्हटलंय. एक्झाम्पल बघूया. रोज, जॅस्मिन, सेस्ट्रम. रोज, jasmine, cestrum. Pollination that takes place by insect as an agent, it is called as an entomophilous type of pollination. मग आता या एंटामोफिलस पॉलिनेशन साठी फ्लॉवर आवश्यक आहे. या फ्लॉवर मध्ये काहीतरी स्ट्रक्चरल आणि फंक्शनल चेंजेस त्यांनी केलेले असतात. मग त्या स्ट्रक्चरल आणि फंक्शनल चेंजेसला आपण नाव देऊया अडॅप्टेशन. अडॅप्टेशन इन एंटामोफिलस फ्लॉवर, म्हणजे एंटामोफिलस फ्लॉवर मध्ये कुठल्या स्वरूपाचे बदल झाले ते आपण बघतो. जसं फ्लॉवर्स आर लार्ज इन साईज, म्हणजे मोठ्या साईजचे जर फ्लॉवर असतील तर इन्सेक्ट उडत चाललेत ना, मग त्याला वरतून दिसेल की इथं काहीतरी आहे, है ना. मोठ्या साईजचं असलं तर त्याला दिसेल. दे आर शोई, म्हणजे डेकोरेटिव्ह आहे. अँड ब्राईटली कलर, आणि भडक रंगाचे आहेत, गर्द रंगाचे आहेत, दाट रंगाचे आहेत. फ्लॉवर्स आर लार्ज, showy and often the brightly color.
अ फ्लावर प्रोड्युसेस द स्वीट ओडर, दॅट इज द स्मेल. त्याला आपण वास म्हटलंय, उग्र स्वरूपाचा वास म्हटलंय, म्हणजे भडक डार्क स्वरूपाचा त्या ठिकाणी गंध सुद्धा आलेला आहे. म्हणजे या फ्लावरनी फ्रॅग्रन्स इमिट केला, ओडर इमिट केला आणि वरती जाणाऱ्या इन्सेक्ट्सला तो येतो. मग साहजिकच काय होते, त्या इन्सेक्टला कळते की इथं काहीतरी आहे, दिसतं तर खरी पण लक्षात येते त्या वासाच्या माध्यमातून सुद्धा इन्सेक्ट त्याच्याकडे वळतात. म्हणून म्हटलंय फ्लावर प्रोड्युसेस द स्वीट ओडर, म्हणजे गोड वास आलेला आहे त्या ठिकाणी, आणि म्हणून फ्लावरकडे त्या ठिकाणी काय ते इन्सेक्ट्स आले. आता फ्लावरकडे आल्यानंतर त्या इन्सेक्ट्सला काहीतरी खायला प्यायला पाहिजे, मग त्यांच्यामध्ये नेक्टर पाहिजे, म्हणून फ्लावर्स हॅव नेक्टर ग्लँड्स, म्हणजे फ्लावर मध्ये नेक्टर ग्लँड सुद्धा पाहिजे. आता फ्लावर म्हटल्यानंतर त्याच्यात पार्ट्स येणार आहेत, कॅलिक्स येणार, करोला येणार, अँड्रोशियम येणार आणि गायनोशियम येणार. मग गायनोशियमच्या एका मेंबरला आपण कार्पेल म्हटलं. त्याच्या वरची जी टोपी आहे त्याला स्टिग्मा म्हटलंय. हा स्टिग्मा कसा पाहिजे तर रफ पाहिजे, आणि त्याच्यावर केस असले पाहिजे, हेरी पाहिजे, आणि थोडासा तो चिकट पाहिजे. म्हणजे इन्सेक्ट त्याच्याजवळ गेला, फ्लावर मध्ये नेक्टर घ्यायला गेला, मग तिथं असणारा स्टिग्मा कसा आहे, तो आहे रफ, हेरी ऑर द स्टिकी. कशामुळे? बिकॉज ऑफ वन सबस्टन्स वी कॉल दिस ॲज अ म्युसिलाजिनस सिक्रिशन, म्हणजे म्युसिलेज नावाचं केमिकल त्याने सिक्रिट केलं, आणि त्याच्यामुळे जो स्टिग्मा आहे, म्हणजे वरची टोपी म्हटलंय कार्पेलची, ती कशी आहे तर रफ आहे, हेरी आहे आणि स्टिकी आहे. कशामुळे? फक्त बिकॉज ऑफ सिक्रिशन ऑफ म्युसिलेज. आता पोलन ग्रेन्स पाहिजे. आता पोलन ग्रेन्स कशी असते तर स्पाइनी, म्हणजे काटेरी, त्याच्या वरतून सगळीकडे काटे काटे काटे, बारीक बारीक मोठे मोठे अशा स्वरूपाचे काटे त्याच्यात असेल, अँड सराउंडेड बाय येलो स्टिकी सबस्टन्स, आणि त्याला वरतून येलो कलरचा स्टिकी म्हणजे चिकट स्वरूपाचा सबस्टन्स असला पाहिजे. दॅट इज कॉल्ड एज अ पोलन किट, म्हणजे पोलनचं वरतून त्या ठिकाणी आवरून त्याला किट म्हटले. किट, पोलनची किट. पोलन ग्रेन्स कसे आहेत तर स्पाइनी आहे, आणि त्याला सराउंड केलंय येलो स्टिकी सबस्टन्सने, दॅट इज कॉल्ड एज अ पोलन किट. असे का पोलन ग्रेन्स मध्ये असे चेंजेस का? कारण पोलन ग्रेन्स कडे एखादा जेव्हा इन्सेक्ट येणार तर तो एक तर त्याच्या तोंडाला म्हणा, त्याच्या प्रोबास्किसला, म्हणजे त्याची चोच है ना, नाक म्हणू त्याचं, ठीक आहे, त्याच्या बॉडीला म्हणजे त्याच्या लेग्सला आणि विंग्सला, पूर्ण बॉडीला ते इन्सेक्ट त्या ठिकाणी इन्सेक्टच्या पोलन ग्रेन्स हे चिपकले पाहिजे. मग तो जो कव्हरिंग आहे त्या पूर्ण कव्हरिंगला जो येलो स्टिकी सबस्टन्स त्यामध्ये आहे त्याला पोलन किट म्हटलं. सम प्लांट्स हॅव स्पेशल टाइप ऑफ अडॅप्टेशन. आता त्या इन्सेक्टला ओढायचंय, आपल्याकडे आकर्षित करायचंय, आपल्याकडे आकर्षित करायचं आहे, म्हणून काही प्लांट काय करतात तर स्पेशल स्वरूपाचं अडॅप्टेशन करतात, म्हणजे स्वतःमध्ये काहीतरी वेगळे फंडे वापरतात. मग वेगळे फंडे म्हणजे काय? वेगळं मेकॅनिझम की इन्सेक्ट आपल्याकडे आले पाहिजे. मग तिच्यामध्ये लिव्हर मेकॅनिझम, लिव्हर म्हणजे त्याला आपण तराजू म्हटलेला आहे, किंवा टर्न पाईप मेकॅनिझम, जसं तो इन्सेक्ट असाच जाईल ना असाच जाईल, म्हणजे टर्न पाईप मेकॅनिझम. साल्विया प्लांट आहे, या साल्विया प्लांट मध्ये इन्सेक्टच्या माध्यमातून फ्लावर मध्ये पॉलिनेशन घडते. का बरं? तर तिच्यामध्ये एक स्पेशल अडॅप्टेशन त्यांनी केले, दॅट इज कॉल्ड एज अ लिव्हर मेकॅनिझम or turnpike mechanism. First one, that is adaptation in entomophilous type of pollination. Now the second one, ornithophilia, pollination by the birds. Pollination by birds, म्हणजे जे pollination birdsच्या माध्यमातून. Actually the word ornithos means the birds and phylum is affinity or attraction. मग फ्लावर काय करणार आहे, बर्ड्सला, जसं आता वरतून इन्सेक्ट आहे त्याला तर त्याने ओढलंच आहे, मग मोठा त्या इन्सेक्ट पेक्षा मोठा म्हणजे बर्ड्स. मग बर्ड म्हणजे खूप मोठी नाही, घार वरतून चालली, त्याला तिथं दिसेल फ्लावर आहे, परंतु त्याला नाही ओढणार, मग छोट्या छोट्या साईजचे बर्ड्स त्यामध्ये असतील ना. पॉलिनेशन बाय बर्ड्स. Pollination that takes place by birds as an agent, it is called as a ornithophilia. म्हणजे जे पॉलिनेशन बर्ड या एजंटच्या माध्यमातून होते त्याला आपण ऑर्निथोफिली म्हटलेलं आहे. ओके. बर्ड पॉलिनेटेड फ्लावर्स आर कॉल्ड एज ऑर्निथोफिलस फ्लावर, म्हणजे बर्डच्या माध्यमातून ज्या फ्लावरचं पॉलिनेशन होते त्याला आपण ऑर्निथोफिलस फ्लावर.
मग आता बर्ड्स मध्ये काहीतरी चेंजेस लागतील. मग कसले चेंजेस? बर्ड्स हॅव स्मॉल साईज, जसं चिमणी राहील है ना, चिमणीच्या साईजचे ते राहणार. बर्डची साईज जी आहे लहान राहील, बट हॅव्हिंग द लॉंग बीक, म्हणजे त्याची चोच जी आहे ती मात्र लॉंग स्वरूपाची असेल. बर्ड्स हॅव स्मॉल साईज अँड लॉंग बीक्स. याचे काही एक्झाम्पल आपण बघणार आहोत. जसं आता हमिंग बर्ड आहे आणि सनबर्ड आहे. सनबर्ड अँड द हमिंग बर्ड, यामध्ये त्यांची साईज स्मॉल आहे, लॉंग स्वरूपाची बीक आहे आणि म्हणून ते बर्ड्स पॉलिनेशन करतात. ओके, मग या फ्लावरला या ठिकाणी आपण ऑर्निथोफिलस टाइप ऑफ द फ्लावर्स असं म्हणतो. आता जसे बर्ड्स आहेत तसे स्पेशल स्वरूपाचे प्लांट सुद्धा आहेत. जसं बॉम्बॅक्स प्लांट आहे. ओके, बॉम्बॅक्स स्वरूपाचं प्लांट आहे. देन द ब्युटिया कॅलिस्टेमॉन, त्याला बॉटल ब्रश असं आपण म्हटलेलं आहे. अशा या प्लांट्स मध्ये सुद्धा ब्युटिया आणि तिसरं आपण म्हटलंय कॅलिस्टेमॉन, ज्याला बॉटल ब्रश म्हटलंय, या प्लांट्स मध्ये फक्त आणि फक्त बर्ड्सच्या माध्यमातून पॉलिनेशन झालेलं आपण या ठिकाणी बघतोय. म्हणून याला नाव दिलं ऑर्निथोफिली. द पॉलिनेशन दॅट टेक्स प्लेस बाय बर्ड्स ॲज एन एजंट, इट इज कॉल्ड एज अ ऑर्निथोफिली. देखो गया बर्ड्स, म्हणजे बर्ड्सच्या माध्यमातून पॉलिनेशन झालेलं आपल्याला दिसेल. आता ऑर्निथोफिलस पॉलिनेशन घडण्यासाठी फ्लावर मध्ये पुन्हा अडॅप्टेशन्स बघणे आवश्यक आहे. आता इथे दिसायला लागलेलं आहे आपल्याला एक बर्ड आहे, तर त्या ठिकाणी काय करतोय, ते त्याची बीक जी आहे ती फ्लावर मध्ये इन्सर्ट करतोय. मग यासाठी काय, तर जसा स्मॉल साईजचा बर्ड आहे तर लार्ज साईजचं आणि ब्राईट कलरचं फ्लावर आहे. मग फ्लावर्स कसे आहे, large in size. It is having the bright color and showy. Flowers are large, brightly colored and the showy. Flowers secrete profuse, जे जास्त प्रमाणात, ओके, profuse dilute nectar. म्हणजे नेक्टर तयार केलं त्यांनी, पण ते कसं डायल्यूट आहे, थोडंसं पाणी त्यामध्ये आहे, म्हणजे फ्लो होणार आहे. म्हणून वरतून त्या ठिकाणी काय होईल, त्या बर्ड्सला ते दिसेल आणि त्या ठिकाणी दिसलं तर बर्ड्स त्याच्याकडे अट्रॅक्ट होतील. काय, बर्ड्स अट्रॅक्ट होतील. पोलन ग्रेन्स आर द स्टिकी अँड द स्पायनी. आता ते चिटकायला पाहिजे म्हणून ते स्टिकी तर राहणार, आणि काटेरी असले तर ते पंखांवर, त्यांच्या बीकवर सहजतेने चिटकू शकतील. म्हणून स्टिकी अँड द स्पायनी. ओके, स्टिकी आणि स्पायनी स्वरूपाचे पोलन ग्रेन्स असतील. फ्लावर्स आर जनरली विदाउट फ्रॅग्रन्स. काय नाही फ्लावर मध्ये, फ्रॅग्रन्स नाही, कारण बर्ड्स हॅव पुअर सेन्स ऑफ स्मेल. म्हणजे बर्ड्स मध्ये सेन्सेशन ऑफ स्मेल जे आहे कमी आहे, आणि म्हणून फ्लावरला एनर्जी एक्सपांड करणे, रिलीज करणे याची आवश्यकता नाही. कशासाठी, टू रिलीज द फ्रॅग्रन्स. ओके, म्हणजे ते फ्रॅग्रन्स रिलीज करत नाही. आपण बघितलं या ठिकाणी अडॅप्टेशन इन ऑर्निथोफिलस टाइप ऑफ दिस flower. Now the third one, कोरिप्टेरोफिली, that is pollination by bats. पुन्हा शब्द आला, कोरिप्टेरो म्हणजे बॅट्स आणि फिल्ली मीन्स अट्रॅक्शन. आता बघा, आता हे पक्षी बघितले आपण, त्यांना डोळे होते, ठीक आहे ना, मात्र त्यांचं नाक चांगलं नव्हतं. आता हा तिसरा पार्ट येणार, यात बॅट्स आपण बघणार. आता यांना डोळे नाही, ठीक आहे ना, मग डोळे नसणारे, मग साहजिकच त्यांच्यात काय असेल, नाक चांगलं असेल. म्हणून या ठिकाणी हेडिंग टाकलं पॉलिनेशन बाय बॅट्स. बॅट्स म्हणजे वटवाघूळ. अरे बेटा हो, इथं बॅट म्हणजे चेंडू फळी नाही, नाही तर उठले चालले क्रिकेट खेळायला, हा पार्ट नाही. इथं बॅट म्हणजे काय, तर बॅट म्हणजे वटवाघूळ. वटवाघुळांच्या माध्यमातून पॉलिनेशन होते. काय म्हणते की घेतली बॅट, चेंडू फळी आणि झाडांवर अशी हलवली, पॉलिनेशन घडू लागलं. ते पॉलिनेशन घडते, ते घडत नाही असं नाही. त्याला आपण झुफिल्लीमध्ये टाकू शकतो. लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या माध्यमातून पॉलिनेशन होते. पण आपल्याला तीनच दिले. हा तिसरा टॉपिक आहे कोरिप्टेरोफिली, म्हणजे पॉलिनेशन बाय बॅट्स. पॉलिनेशन दॅट टेक्स प्लेस बाय बॅट्स ॲज एन एजंट, इट इज कॉल्ड ॲज अ कोरिप्टेरोफिली. बॅट pollinated flower are called as a कोरिप्टेरोफिलस टाइप ऑफ दिस फ्लावर. ठीक आहे, मग त्यांचे एक्झाम्पल बघा. अँथोसिफालस, ज्याला आपण कडंब ट्री म्हटलंय. ऍडन्सुनिया, ज्यांना आपण बाओगाब ट्री म्हटलंय.
कायगेलिया ज्याला आपण सौसेज ट्री म्हटलेलं आहे. ओके, उच्चार बघा. अँथोसिफॅलस, ॲडन्सोनिया आणि कायगेलिया या प्लांट्स मध्ये बॅट्स म्हणजे वटवाघळांच्या माध्यमातून या ठिकाणी पॉलिनेशन होते. इज इट क्लिअर? Pollination takes place by bats. It is called as a corypterophilous type of this pollination. आता या ठिकाणी सुद्धा फ्लावर मध्ये काय अडॅप्टेशन्स आहेत, त्यामध्ये काय चेंजेस झालेले दिसतील. मग चेंजेस बघू आपण. फ्लावर्स आर डल कलर. आता यांना डोळेच नाही ना, मग कलर त्या ठिकाणी असले पाहिजे का? नाही, साधारण कलर असले तरी चालते. मात्र नाक चांगलं आहे म्हणून स्ट्रॉंग स्वरूपाचं फ्रॅग्रन्स पाहिजे. स्ट्रॉंग फ्रॅग्रन्स पाहिजे. ठीक आहे ना. मग डल कलर अँड द स्ट्रॉंग फ्रॅग्रन्स. द फ्लावर सिक्रीट अबंडंट टाइप ऑफ दिस नेक्टर. आता स्मेल तर आला, मग नेक्टर जर जास्त प्रमाणात असेल तर गोड वास येऊ लागला आणि त्याच्यावर घ्यायला जायचंय म्हणून ते जाणार. फ्लावर सिक्रीट अबंडंट टाइप ऑफ दिस नेक्टर. फ्लावर प्रोड्युसेस अमाउंट ऑफ इडिबल पोलन ग्रेन्स. आता हे बॅट्स त्या ठिकाणी त्या फ्लावर कडे जातील. मग फ्लावर कडे गेल्यानंतर काही वेळेला काय होतील, ते काय करतील, इडिबल म्हणजे खाण्याजोगे, तिच्यात काय असतील, पोलन ग्रेन्स आहेत, ते खाऊन टाकतील. म्हणजे खाता त्यांच्या शरीराला चिटकतील सुद्धा, है ना. आणि म्हणून एजंट्स मध्ये आपण बॅट्स हा एक टॉपिक या ठिकाणी बघतो आहोत. इज इट क्लिअर? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी एक टॉपिक डिस्कस केला. टॉपिकचं नाव आहे बायोटिक एजंट्स ऑफ पॉलिनेशन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा जो लेक्चर झालाय तो आवडला असेल तर प्लीज याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.